अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। श्रीदेव ब्राह्मण बांधवा देवस्थान रेडी म्हारतळेवाडीच्या वतीनं व भक्तगणांच्या सहकार्यानं दीपावलीचं औचित्य साधून शुक्रवारी मंदिराच्या आवारात तब्बल 2150 दिवे पेटून दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे। पाहूयात। या दीपोत्सवाचा शुभारंभ रेडी गावचे सरपंच तथा माऊली देवस्थानचे मानकरी श्री रामसिंग उर्फ भाई राणे यांच्या शुभ हस्ते पहिला दीप पेटून झाला। यावेळी अवधूत राणे, अमोल राणे, सत्यवान राऊळ, प्रवीण राऊळ, भाई कांबळी, बाबू पंडित ही मानकरी मंडळी उपस्थित होती। त्यांचं स्वागत दाता नाईक यांनी केलं। यावेळी उपस्थित शेकडो भक्तांनी एक एक दीप प्रज्वलित केल्यानं मंदिर परिसर दिव्यांनी उजळून निघाला। मंदिरावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई आणि हजारो पेट्या दिव्यांनी साजरा झालेल्या मंगलमय दीपोत्सवाचा आनंद लक्षणीय होता। रात्री 8 ते 9 या वेळेत भजनाचा कार्यक्रम झाला। दीपोत्सवाचं औचित्य साधून रात्री ठीक 9:30 वाजता आजगावकर दशावतार नाट्यमंडळाचा दशावतार नाट्यप्रयोग सादर करण्यात आला। उपस्थितांचे आभार भाऊ आजगावकर यांनी मानले। दारी सजली रांगोळी, साऱ्या जमल्या मैत्रिणी सजली रांगोळी, आली आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, बहीण भावाला भावाला ओवाळी, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, बहीण भावाला भावाला ओवाळी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।